हिंगोली शहरामध्ये रस्ते विकास प्रकल्पात 100 कोटींच्या निधीतून 55 रस्ते साकारत आहेत. या रस्त्यालगतच अनेक वर्षांपूर्वी साकारलेली पक्की बांधकामे नगर परिषदेच्या वतीने हटवण्यात आली. दरम्यान आमदार तान्हाजी मुटकुळे यांच्या हस्ते नगर परिषद समोरील रस्त्याच्या कामाचं भूमिपूजन पार पडलंय. यावेळी शहरात आपण पक्षभेद विसरून विकासाची कामे करीत आहोत. रस्त्याच्या कामातून हिंगोली शहराच्या सौंदर्यात भर पडणार आहे. रस्त्याच्या दरम्यान दुभाजक काही ठिकाणी दुभाजकांमध्ये शोभेची झाडे लावली जातील असे सांगून या रस्त्याच्या विकासानंतर लवकरच जलेश्वर तलावाचे सौंदर्यीकरण काम हाती घेणार असल्याची ग्वाही आमदार मुटकुळे यांनी दिली आहे. अत्यंत सुंदर आणि 25-30 वर्ष हे रस्ते टिकतील ह्या प्रकारचे रस्ते नगर परिषदेच्या माध्यमातून आम्ही करू लागलो. निश्चितपणे ह्या गुत्तेदाराचं आमच्या इंजिनियरांचं आणि शिवसाहेबाचं अभिनंदन करावं लागेल की अतिक्रमण सोडून कुणाच्या नाराजाला सामोरं जाऊन अत्यंत सुंदर चांगली रस्ते करण्याचं काम या शहरात होत आहे. औरंगाबाद पुण्यासारखे रस्ते त्यांच्या तोडीस तोड असे रस्ते या शहरात होत आहे. ड्रेनेजच्या माध्यमातून सुद्धा अत्यंत चांगल्या प्रकारची ड्रेनेज झाली. नगर परिषदेने नळ योजनासुद्धा मागील काळात दिलीपरावच्या माध्यमातून करण्याचं काम केलं. यापुढे सुद्धा शहराचा विकास व्हावा त्यासाठी आम्ही सर्वजण एकजुटीनं पक्षभेद विसरून काम करत आहोत, पुढं सुद्धा काम करणार आहोत. यानंतर आमचं रडारं आहे जलेश्वर तलाव. निश्चितपणे त्या तलावाचं सुशुभीकरण एक दैवत असलेल्या शहराचं ते सुद्धा काम हाती घालून घेण्याचं काम आम्ही लोक करतो. ह्या रस्त्याला आपण सगळ्यांनी पाहिले की लोक थांबीकडे बसून ते इकडं अग्रेसर महाराजा पुतळ्यापर्यंत नेहमी वाहतूक खूप मोठ्या प्रमाणात इकडं आहे. आणि ह्या रस्त्यासाठी माननीय आमदार साहेब आलेले आहेत. आमदार साहेब तानाजी मुटकुळे साहेबांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन समारंभ केले. नगरपालिकेचे शिवसाहेब आहेत, आमचे इंजिनियर साहेब आहेत नगरपालिकेचे, आणि सर्व कर्मचारी आणि या ठिकाणचे सगळे भागातील नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. चांगले रस्ते हिंगोली शहरात करण्याचा संकल्प नगरपालिकेनं केलेला आहे. यावेळी नगरपालिकेचे उपाध्यक्ष दिलीप चव्हाण, मुख्याधिकारी अजय कुरवाडे, माजी नगरसेवक बाबू कदम यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. हिंगोलीहून मकरंद बांगरसह निलेश गरवारे, MCN News, हिंगोली.